नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये मी सर्वांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या YouTube चॅनल पोलीस भरती उघड हरदे सर। विद्यार्थी मित्रांनो, आताच्या घडीने सर्वात मोठी बातमी का ज्याची आतुरतेने वाट पाहत होता गेले 2019 पासून, अशी तब्बल 4 वर्षानंतर एक जाहिरात या ठिकाणी आली, प्रसिद्ध झालेली, ती म्हणजे तलाठी भरतीची जाहिरात। विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रसिद्ध झालेली तलाठी जाहिरात आली अखेर आणि ती प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली। मित्रांनो, एकूण पद आहे 4625 एकूण पदांची तलाठी भरतीची जाहिरात या ठिकाणी आली। ऑगस्ट मध्ये याचे पेपर होणार आहे। विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीचे ऑगस्ट मध्ये पेपर होणार आहे। आपल्या हार्दिक ऑनलाईन पोलीस अकॅडमी मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपल्या आजच्या व्हिडिओवर सुरुवात करतो की तलाठी भरतीची जाहिरात आलेली आहे आणि या तलाठी भरतीची जाहिरातीचे जे पेपर आहेत हे ऑगस्ट मध्ये होणार आहे। मित्रांनो, प्रतीक्षा संपलेली तलाठी भरतीसाठी बरेच जण भरपूर दिवसापासून झुंबून होते का तलाठी भरती कधी येणार आहे, तलाठी भरती कधी येणार आहे। परत आज ती जाहिरात आलेली आहे आणि एक पद पण भरपूर मोठ्या प्रमाणात पद आले, 4625 पद आहे। मागच्या वर्षीच्या पदांच्या डबल पद या ठिकाणी निर्माण झाले आहेत। मित्रांनो, 4625 पदांची तलाठी भरती जाहिरात या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी आलेली आहे। आपण आता थोडक्यात जाहिरात इकडे जातो। या ठिकाणी आपल्याला जाहिरात दिसते, आपल्या समोर ही जी जाहिरात आहे मित्रांनो, की महसूल आणि वन विभाग लक्षामध्ये, मग एक लक्षात ठेवा, जर तलाठी पदाची जाहिरात येते तर आता वनरक्षक पदाची सुद्धा जाहिरात लवकरच या ठिकाणी पब्लिश होत असते, त्यात काहीच विषय नाही। मित्रांनो, काळजी करायचं काही कारण नाही। पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता या ठिकाणी आपल्याला दिसते की तलाठी भरती पदाची जाहिरात या ठिकाणी आली दिसते आपल्याला। महाराष्ट्र शासन, महसूल, वन विभाग, तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी आहेत मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी या नंबरवरती व्हॉट्सअप SMS करा, जेणेकरून तुम्ही जे दारूबंदूची तयारी करणार असाल, पोलीस भरतीची तयारी करणार असाल, वनरक्षकची तयारी करणार असाल, तलाठी भरतीची तयारी करणार असाल, त्या मुलांना रोजच्या अपडेट आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून मिळत जातील। त्यासाठी या नंबरवर तुम्ही तुमचं नाव आणि ऍड्रेस पाठवायचं आहे। लेडीज असेल तर लेडीज, जेंट्स असेल तर जेंट्स, ओके, ठीक आहे। चला मित्रांनो, बघा, महसूल आणि वन विभाग तलाठी पद भरती 2023 अखेर जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे। प्रारूप जाहिरात पाव ड्राफ्ट ऍडव्हर्टाइजमेंट, महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागांतर्गत तलाठी गट क सवर्गातील एकूण 4625 पदांच्या सरळ सेवा भरती करता जमावबंदी आयुक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्राचे पुणे कार्यालय 17 ऑगस्ट 2023 ते 12 सप्टेंबर 2023, म्हणजे 17 ऑगस्ट ते 12 सप्टेंबर, म्हणजे इतक्या दिवस या कालावधी महाराष्ट्र एकूण 36 जिल्हा केंद्रांवर ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे। सेम MPSC सारखं काढले त्यांनी, आल लक्षामध्ये। त्याच्यानंतर मित्रांनो, संवर्ग बघायचा आहे। मित्रांनो, कसं तलाठी हा संवर्ग आहे। मित्रांनो, तलाठी महसूल आणि वन विभाग अंतर्गत 25581 अधिक महागाई भत्ता आणि एकूण पदे 4625 हे तलाठी भरतीचे एकूण पदे। आता कोणत्या जिल्ह्याला किती पदे आहेत काही ते सुद्धा आलेले आहे, परंतु ती जाहिरात व्हिडिओ खूप मोठा होईल, मग मी ते नंतरच्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला ते करू शकतो। त्याच्यानंतर प्रस्तुत आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओचे प्रायोजक आहेत तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक तलाठ्याचं पुस्तक, घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण, 21,000 जंबो भारती प्रकाशन पुणे सरांचं असणार तलाठी भरतीचं प्रश्न संच असणार पुस्तक, नवीन पुस्तक पण येते लगेच। परीक्षा वार आणि दिनांक पहा मित्रांनो, या ठिकाणी कधी आहे, 17 ऑगस्ट 2023 ते 12 सप्टेंबर, संभाव्य तारीख संपुष्ट सुस्पष्ट नंतर जाहीर केली जाईल, म्हणजे या दरम्यान होणार आहे, म्हणजे ऑगस्ट महिन्यात, म्हणजे आपल्याकडे आता जून, जुलै आणि ऑगस्ट दोन तीन महिने बाकी आहेत। जाहिरातीची माहिती या लिंकवर उपलब्ध आहे, तसं सदर जाहिरात सर्व विभागीय आयुक्त व सर्व जिल्हाधिकारी यांच्या अधिकृत वेबसाईटवर पण उपलब्ध केलेली आहे। विद्यार्थी मित्रांनो, पदसंख्या आणि आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल किंवा वाढ होऊ शकते, कमी किंवा वाढ, कमी नाही होणार, वाढ होऊ शकते, मात्र कमी काही होणार नाही, पदसंख्या काळजी करू नका। त्याच्यानंतर मित्रांनो, तलाठी भरतीसाठी ओनली ग्रॅज्युएशन लागते, आपल्या सर्वांना माहिती, डोमा साईल वगैरे हे सगळं ठीक आहे। तलाठी पदाची जाहिरात म्हणजे खूप मोठी पर्वणी या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर आलेली। मित्रांनो, हे बाकीचं खेळाडू आरक्षण वगैरे हे तुम्ही नंतर नाही करू शकता। आता सगळ्यात महत्वाचं आहे, या ठिकाणी एका पदासाठी, एका विभागासाठी किंवा एका जिल्ह्यासाठी एक अर्ज करू शकता का, अनेक अर्ज करू शकता, हे एक मोठा प्रश्न या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे। कदाचित अर्ज करता येऊ शकतो, इतरत्र पण अर्ज करता येऊ शकतो, मात्र ते अजून कन्फर्म नाही, लक्षात ठेवा। ते मी अजून पूर्ण जाहिरात सगळी हे केल्यानंतर तुम्हाला सांगतो, मी काळजी करू नका, लक्षवेधी, मात्र काही इश्यू होणार नाही त्याचा। लक्षवेधी, प्रकल्पग्रस्तांच्या आरक्षणाचं, भूकंपग्रस्तांच्या आरक्षणाचं, ओके, हा इकडं लक्ष द्या, इथं वाचा 4.23 हा कॉलम वाचून घ्या। सदर भरती प्रक्रिया राज्य स्तरावरून एकत्रित राबवली जात असली तरी सदर तलाठी संवर्गाची यादी तयार करतात, त्या त्या जिल्ह्याच्या भरवायच्या पदांचा विचार करून प्रत्येक जिल्ह्याची स्वतंत्र निवडी तयार करण्यात येऊन त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याची स्वतंत्र निवडी तयार केली जाईल आणि उमेदवारास मिळाले गुण त्याने अर्ज केलेल्या जिल्ह्याकरताच विचारात घेतले जातील। कळलं का? सेम हीच अट कुठे माहिती का? एक्साईज पोलीसला आहे, म्हणजे जमतं, अडचण काय, अडचण नाही, आला लक्षात, जमू शकतं डबल, 100% फिक्स नाही सांगत पण जमू शकतं। विचारार्थ घेतली जातील, त्याचा अन्य जिल्ह्यातील निवडायदीशी कोणताही संबंध राहणार नाही। तलाठी संवर्गासाठी नियुक्ती प्राधिकारी संबंधित उपविभागाचे उपविभागीय अधिकारी असतील, परंतु निवड झालेल्या उमेदवाराचे उपविभाग नेमून देण्याचे सर्व अधिकारी संबंधित जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी यांना असतील। तलाठी सत्रातील पैसा
पैसा ऍक्ट जो आहे पंचायत एक्सटेन्शन शेड्यूल ऍक्ट क्षेत्रातील तलाठी पदे म्हणजे अनुसूचित क्षेत्रासाठी तलाठी पदे होय हे लक्षात ठेवा. ते पैसा वाल्यांसाठी वयोमर्यादा 1 जानेवारी 2023 पासून तर हे असणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी बघा 18 ते 38 आहे, काय नाही इथे सगळेच वाचतात, वयाचं काय नाही. एवढं तुम्हाला अनिवार्य राहणे म्हणजे TCS पेपर घेणार, लक्षात ठेवा तलाठी भरतीचा पेपर TCS घेणार आहे आणि जिल्हा पोलीस बंदी सॉरी दारू पोलीस बंदीचा पण TCS घेणार आहे. दोन्हींसाठी फार महत्वाचं असणार आहे विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा. त्याच्या आधी याचं मराठी व्याकरणाचे काही ना शॉर्ट म्हणजे शॉर्ट लेक्चर मी तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलला मोफत टाकत जाईन, ते बघत जा तुम्ही, फार महत्वाचे. त्याच्यानंतर अर्ज फक्त ऑनलाईन पद्धती सुकर अर्ज सादर करण्यासाठी संकेतस्थळ सविस्तर सूचना. प्रत्येक परीक्षेकरता विविध जिल्हा केंद्राचा तपशील संकेतस्थळावर सदर परीक्षेच्या सदरामध्ये उपलब्ध आहे. अर्ज सादर करताना जिल्हा केंद्राची निवड करणे आवश्यक आहे. जिल्हा केंद्र वगैरे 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 ओके. तलाठी प्यासा क्षेत्राबाहेर आणि प्यासा क्षेत्रातील ₹1000 म्हणजे TCS ऑनलाईन परीक्षा आहे. परीक्षा शुल्क न परतावा असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने पेमेंट वगैरे सगळं डेबिट कार्ड क्रेडिट कार्डनुसार सगळं काही करायचं आहे. मित्रांनो 2-3 महिन्यामध्ये आहे अर्ज. बघा अर्ज सादर करण्याचा काल होते June 2023 रोजी टिमटिम वाजेपासून July 2023 12 म्हणजे ही डेट पण फिक्स नाही, लक्षात ठेवा. म्हणजे ते अजून फिक्स होईल, ते म्हणजे आज उद्या सुरू होऊ शकतं, काही विषय नाही. लक्षामध्ये जाहिरात नमूद पहा, जाहिरात नमूद तलाठी संवर्गातील पदांची प्रत्यक्ष सूची निवड सूची सर्व प्रकारची परीक्षा अंतिम गुणवत्ती प्रसिद्ध केल्याच्या तारखेपासून 1 वर्ष कालावधी करता किंवा पुढील निवड प्रक्रियेची कार्यवाही सुरू होण्याचा दिनांक यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत विधिग्राह्य राहील. म्हणजे तुम्ही जर वेटिंगला राहिले 1 वर्षभर तुम्ही वेटिंगला राहू शकता पुढची भरती होईपर्यंत किंवा 1 नंबर वेटिंगला ओके. परीक्षेच्या वेळी उमेदवाराने स्वतःचे प्रवेश प्रमाणपत्र आणि सक्तीचे आहे याची प्रवेश मिळणार आहे, ठीक आहे. बाकीचं काही महत्वाचं नव्हतं. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य अतिरिक्त संचालक यांच्या मार्फत ही जाहिरात महसूल वन विभागातर्फे आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो आता सर्वात महत्वाचं म्हणजे काय, या जिल्ह्यांना किती जागा आहे त्या संदर्भातला पण आपण पाहणार आहे. कोणत्या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरणं योग्य ठरेल, कोणत्या ठिकाणी फॉर्म भरणं अयोग्य ठरेल हे सुद्धा आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तोपर्यंत मी थांबतो. फक्त एवढंच माझी बातमी द्यायची सर्वांना आनंदाची का या ठिकाणी मित्रांनो आकडा काय बारीक नाही, तब्बल मित्रांनो या ठिकाणी 4625 गेल्या वर्षीच्या 2% डबल जागा आलेल्या आहेत. त्याचा तुम्ही मोठ्या प्रमाणात लाभ घ्या आणि इतर मार्गदर्शन मी दमदमाने तुम्हाला देईल. आल लक्षात, इतर मार्गदर्शन वेळोवेळी मी तुम्हाला देत जाईल. आल लक्षात. आणि तयारी जर करत असाल तलाठी भरतीची तयारी करणे बरेच उमेदवार आपल्याकडे आहे तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीची तयारी करत असताना आपल्याला गरज असते ती म्हणजे अतिशय छान पुस्तकांची. तर लक्षात ठेवा, मी आता तुम्हाला जे बुक दाखवलं होतं ते बुक म्हणजे स्मार्ट तलाठी भरतीचं पुस्तक. मी हे केवळ बुक नाही, स्मार्ट बुक आहे. 21,000 जम्बो सिद्धेश्वर हाडवे सरांचा सिद्धेश्वर हाडवे नवीन सुधारित तिसरी आवृत्ती 2022-23 तलाठी घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण द स्मार्ट बुक द नेक्स्ट जनरेशन स्मार्ट बुक वन स्टॉप सोल्युशन प्रत्येक प्रश्न व्हिडिओद्वारे स्पष्टीकरण 2007-2021 मध्ये झालेल्या प्रश्नपत्रिकांचं घटक नियत सखोल विश्लेषण असणार तलाठी भरतीचं पुस्तक. मित्रांनो सगळे क्वेश्चन पेपर तुम्हाला याच्यामध्ये असणार, तज्ञ मार्गदर्शन कडून स्पष्टीकरण झालेलं सुद्धा मध्ये असणार आहे. आणि नवीन पुस्तक सरांचं लगेच तलाठी भरतीचं पुस्तक मार्केटमध्ये पुन्हा नवीन एडिशन त्यांची लवकर जे येते, दारूबंदीची पण येते. त्यासाठी मित्रांनो वेळोवेळी भेट देत जा भारती प्रकाशन पुणे. लक्षात ठेवा भारती प्रकाशन पुणे याच्यामध्ये तुमचं मराठी अंक गणित सामान्य इंग्रजी सगळं कव्हर केलेलं आहे. भारती प्रकाशन पुणे हे सिद्धेश्वर हाडवे सरांचं भारती प्रकाशन पुणे. भेटूया मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद जय भारत. नवीन अपडेट नवीन माहिती मी लवकर तुमच्यासाठी पुन्हा घेऊन येईल ओके.